सर्वांना माझा नमस्कार। प्रथम मी माझी ओळख करून देतो। मी दोन पुस्तकाचा लेखक आहे। माझं पहिलं पुस्तक महासत्तेच्या वाटेवर आहे, पुणे येथील सकाळ प्रकाशनने प्रकाशित केलेलं आहे। दुसरं पुस्तक होम मिनिस्टर आहे। माझं गाव महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील सावळज हे माझं गाव आहे। मी हायस्कूल शिक्षक म्हणून 3 वर्ष नोकरी केलेली आहे, पत्रकार म्हणून 10 वर्ष नोकरी केलेली आहे, लेखक म्हणून आता हे 2 पुस्तकं लिहिलेली आहेत। माझा व्यवसाय आहे झेरॉक्स कॉम्प्युटर सेंटर, सावळज गावामध्ये आहे, पेठेत आहे। हे पुस्तक ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला मिळू शकेल। ज्यांना कोणाला हे पुस्तक हवं असेल त्यांनी नंबर लिहून घ्या। पुणे येथील नंबर आहे 88 84 90 50। परत एकदा सांगतो, 88 84 90 50 या नंबरवर तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता किंवा याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता। आता या पुस्तकात हे पुस्तक हे सामाजिक भारतामधील जे सामाजिक प्रश्न आहेत किंवा जे देशाचे प्रश्न आहेत, देशाचे प्रश्न आणि समाजाचे प्रश्न हे एकच असतात, त्यामध्ये काही फरक नसतो, दोन्ही सारखेच असतात। जवळजवळ मी 10 निवडक समाजातले प्रश्न घेतलेले आहेत। आता प्रत्येक प्रश्नाबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगणार आहे। आता पहिलं प्रकरण मी रेशन कार्ड घेतलेलं आहे। आता सर्वांना रेशन कार्ड हे लागतं। जर तुमच्याकडे रेशन कार्ड जर नसेल तर तुम्हाला धान्य मिळू शकत नाही किंवा तुमचं कोणतंही सरकारी काम होऊ शकत नाही। आता नवीन रेशन कार्ड कसं काढावे किंवा भावाभावांचं एकत्र करतो, अनेक नावं असतात, भावांची नावं असतात, चुलत्याचं नाव असतं, विभक्त कार्ड वेगळं कसं काढावं, विभक्त म्हणजे वेगळं कार्ड, आणि दुबार कार्ड कसे काढावे, दुबार म्हणजे फाटलेलं कार्ड किंवा भरलेलं कार्ड, हे वेगळं कसं करायचं, याबद्दल मी सविस्तर आणि व्यवस्थित सखोल माहिती त्या पुस्तकात पहिल्या प्रकरणामध्ये दिलेली आहे। ही माहिती सर्वांना उपयोगी पडणारी आहे, कारण कार्डाबद्दल अनेकांना माहिती नसते। ते इतरांना बऱ्याच जणांना विचारत असतात कोणती कागदपत्र लागतात, काय करावं लागतं, याबद्दल सविस्तर मी त्या प्रकरणामध्ये दिलेलं आहे। हे प्रकरण जर वाचलं तर रेशन कार्डाबद्दल तुमची कोणतीही शंका राहणार नाही। आता दुसरं प्रकरण, मी पुरंदर बोलतोय। आता हे शिवाजी महाराजांचे विचार मी ह्या प्रकरणामध्ये दिलेले आहे। पुरंदर तसा कोणाशी बोलत नसतो, तरी पण तो लेखकाने वाचा दिल्यामुळे पुरंदर हा बोलतो। आजकालच्या तरुण समुद्रामधले भरकटलेल्या जहाजाप्रमाणे वागतो। जगातील सर्वात आदर्श राजा असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय आहेत हे अजून तरुणांना आजच्या समजलेले नाही। मिरवणुकीत अफाट मोठा आवाज करतात, डॉल्बीचा आवाज मोठा करतात, नशापान करून कसेही नाचतात, हे चुकीचं आहे। हे महाराजांनी काय असं आपल्याला कुठे सांगितलं होतं की मिरवणुकीत कसंही नाचा, काही करा, नशापान करा, असं कधीही त्यांनी आपल्याला सांगितलं नव्हतं। चांगले आदर्श विचार तुम्ही घेतले पाहिजेत महाराजांचे। तरुणांनी कसे वागावे याविषयी महाराजांचे विचार या प्रकरणामध्ये मी दिले आहेत। तिसरं प्रकरण आहे शेतजमीन। शेतजमीन या प्रकरणात 7-12 खाते उतारा फेरफार म्हणजे काय, याची सविस्तर माहिती या प्रकरणात मी दिली आहे। अनेक जणांना 7-12 म्हणजे काय माहीत नसतं। 7-12 कुठल्या प्रकारची माहिती आहे, खाते उतारावर कुठल्या प्रकारची माहिती असते, फेरफार म्हणजे काय, शिकलेल्या लोकांना देखील यातली माहिती नसते, त्या विषयात पडल्याशिवाय समजत नाही। हे सगळं हे जर प्रकरण वाचलं तर तुम्हाला त्याविषयी माहिती मिळणार आहे। आता एकर गुंठे म्हणजे काय किंवा हेक्टर आर म्हणजे काय, किती एकराचा 1 हेक्टर होतो किंवा गुंठे आर मध्ये काय फरक आहे, याची सविस्तर सखोल माहिती मी शेत जमीन या प्रकरणामध्ये दिलेली आहे। त्याच्यानंतर अपघात हे प्रकरण आहे। आता अपघात हे सगळीकडेच होतात, महाराष्ट्रात होतात, भारतात होतात, जगात होतात। आता आपण नेहमी बघतो शाळकरी मुलं मोटरसायकल चालवतात, शाळकरी मुलं मोटरसायकल चालवून कोणाच्या तरी जीवाला दुखापत करतात, कोणाचा तरी गंभीर दुखापत जर केली, मुलानं जर लायसन नसताना जर गाडी चालवली तर पालकांना त्यांच्या कोर्टात खेचलं जातं, पालकांना ते जबाबदार धरलं जातं कोर्टामध्ये, कारण लायसन नसताना तुम्ही मुलाला ही गाडी चालवायला दिलीच कशी, हा प्रश्न आहे त्यामध्ये। आता हे अपघाताचे प्रमाण कसं कमी करावं, त्यावर काय उपाययोजना करावी, ह्याविषयी सविस्तर माहिती मी अपघात या प्रकरणामध्ये दिलेली आहे। बरं, समजा चुकून अपघात झाला तर 108 नंबरला फोन करा। 108 नंबरला फोन करणारा ॲम्ब्युलन्स तिथं तुमच्या भागात जी ॲम्ब्युलन्स असेल ती तिथं हजर होईल। आणि जर पोलिसांना जर बोलवायचं असेल तर 112 नंबरला फोन करा। 112 नंबरला फोन केल्यावर तातडीनं पोलिसांची सेवा तुम्हाला मिळू शकते। आता हे झालं अपघाताबद्दल। त्याच्या पुढचं प्रकरण आहे पर्यावरण व शेती। आता पर्यावरण हा जगापुढील गंभीर विषय आहे।
नेहमी जे आपण पाहतो जंगलतोड होते, प्लॅस्टिकचा कचरा आहे, वाहनातून कारखान्यातून धूर बाहेर निघतो, कारखान्यातून सांडपाणी बाहेर येतं, त्यामुळे काय झालेलं आहे, पर्यावरण सगळं आपलं बिघडलेलं आहे. हवामान लहरी झालेलं आहे, कधी पूर येतो, कधी गारपीट होते, कधी दुष्काळ पडतो, कधी वादळ येतं, कधी भूकंप होतं, काहीही घडू शकतो. पर्यावरण हे बेभरोसे झालेलं आहे. पर्यावरणाचा परिणाम शेतीवर होतो, शेतीचा परिणाम पर्यावरणावर होतो. शेतीवर जर गंभीर परिणाम झाला तर शेतीचं उत्पन्न कमी होऊ शकतं. त्यामुळे पर्यावरणाबद्दल आपण जागरूक राहिलं पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे हे त्या पर्यावरण प्रकरणामध्ये मी दिलेलं आहे. आता पुढचं प्रकरण आहे बेरोजगारी. आता आपली लोकसंख्या चीनच्या बरोबरी नाही, अफाट लोकसंख्या वाढलेली आहे आपल्या भारताची. अफाट लोकसंख्या वाढल्यामुळे काय झालेलं आहे, लोकसंख्या जर अफाट वाढली तर त्यातून गुन्हेगारी जन्माला येते. सर्वांना नोकरी मिळू शकत नाही, व्यवसाय किंवा शेती हाच त्यामध्ये पर्याय आहे. व्यवसाय शेती केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सरकारी नोकरी काय सर्वांना मिळू शकत नाही, शेती किंवा व्यवसाय ही करावीच लागते. मिळाली सरकारी नोकरी तर ठीकच आहे, नाही मिळाली तर व्यवसाय शेती हा तुम्हाला करावाच लागतो. आणि बेरोजगारीसाठी काय केलं पाहिजे त्याचंही मी सखोल मार्गदर्शन या प्रकरणामध्ये केलेलं आहे. आता गुन्हेगारी, गुन्हेगारी हा फार मोठा विषय आहे, यावर कितीही बोललं तरी ते कमीच आहे. समाजात प्रत्येक शहरात तर असतातच गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण, आणि खेडेगावात देखील असतात हल्ली. ते चोरी करतात, पाकिटमारी करतात, फसवणूक करतात, मोटरसायकल विकतात, काहीही विकतात, हे करतात. हे असे तरुण कायद्याच्या ह्याच्यामध्ये येतात, कारवाईमध्ये येतात. कायदेशीर कारवाई त्यांना कधीही चुकत नाही, कधी काहीही केले तरी. चोरी केली, पाकिटमारी केली, दरोडा घातला तर कारवाई ही तुमच्यावर होतच. ह्यासाठी ह्या लोकांच्यासाठी काय करता येईल याचा मी अभ्यास करायला लागलेलो आहे. त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल आपल्याला, एखादी योजना त्यांच्यासाठी चांगली करता येईल, किंवा ते चांगल्या मार्गाला कसे लागतील, हे वाईट मार्ग सोडून किंवा हे वाट चुकलेला मार्ग सोडून चांगल्या मार्गाला हे कसे लागतील ह्यासाठी मी अभ्यास करायला लागलेलो आहे. त्यासाठी त्यांच्यासाठी काय योजना करता येईल हे मी आता नंतर तुम्हाला सांगणारच आहे. आता पुढचं प्रकरण आहे व्यसनाधीनता व भ्रष्टाचार. व्यसनाधीनता आपण पाहतोच, एखाद्या गावात प्यायला पाणी मिळणार नाही पण दारू मात्र भरपूर मिळते. दारूचं व्यसन असतं, आणि कशाचं व्यसन असतं, सिगारेटचं असतं, तंबाखूचं असतं, मावा गुटख्याचं असतं. व्यसनाधीनतेमुळे समाज हा हे झालेला आहे, खिळखिळा झालेला आहे. अनेकांना व्यसन असतं, व्यसन काय लवकर सुटत नाही, घरच्यांनी कितीही सांगितलं तर तो काय ऐकत नाही, दारूमध्येच तो संपतो. कधी घरातले आई वडील सांगत असतात, मुलगा सांगत असतो, सून सांगत असते, पण तो कोणाचं ऐकत नाही, दारू हा काय प्यायचं तो काय सोडत नाही, आणि त्यातच त्याचा शेवट होतो. भ्रष्टाचार तो भ्रष्टाचाराची आपल्याला कल्पना आहेच. कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये गेलं तर पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. प्रत्येकाला वाटतं माझं काम लवकर व्हावं, मला देखील वाटतं माझं काम लवकर व्हावं, माझी कागदपत्र लवकरात लवकर व्हावी, पण ही प्रवृत्ती चुकीची आहे. जरा वेळ लागेल, पण काम हे सरकारी नियमानुसारच केलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक कार्यालय असतं, तिथं तुम्ही लेखी तक्रार करू शकता, भ्रष्टाचाराला आळा घालू शकता. जर प्रत्येकजण म्हणायला लागलं माझं काम लवकर झालं पाहिजे, मी पैसे घेऊन करणार, असं म्हणून चालत नाही, त्याला आळा हा घातलाच पाहिजे. भ्रष्टाचाराबद्दल तक्रार करा, उशीर झाला कामाला तरी चालेल, पण नियमानुसार काम करायला शिका. आता पुढचं आहे विवाह प्रकरण आहे. विवाहामध्ये मी ठरवून झालेले विवाह, सैराट विवाह याचे प्रकार सांगितलेले आहे. सैराट विवाह म्हणजे एखाद्या गावातील तरुण तरुणी प्रेम जमलं तर पळून जातात, दुसरीकडे जाऊन संसार करू लागतात, अचानकच गाव सोडून पळून जातात, आई वडिलांना विचारत नाहीत, कोणालाही विचारत नाही. हे चुकीचं आहे, कारण तसा विवाह कधी यशस्वी होत नाही, फार शक्यता कमी आहे. ठरवून झालेले विवाह मात्र होऊ शकतात. त्यात स्वभावाचा प्रश्न असतो, एकमेकाच्या स्वभावाची कल्पना नसते, पण स्वभाव जर ॲडजस्ट झाले तर ठरवून झालेले विवाह हे यशस्वी होऊ शकतात. फक्त स्वभाव फक्त मिळतं जुळतं घ्यावं लागतं विवाहामध्ये. सैराट विवाहाचं काही सांगता येत नाही. विवाहाबद्दल मी अतिशय सविस्तर माहिती विवाह प्रकरणामध्ये दिलेली आहे. आता शेवटचं प्रकरण लोकशाही. लोकशाही म्हणजे काय? आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. लोकशाहीची व्याख्या अमेरिकेचे माजी अध्यक्ष सर अब्राहम लिंकन यांनी केलेली आहे. लोकांनी लोकांच्यासाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ते आपण त्या पद्धतीनेच आपण चाललेलं आहे. लोकशाहीची कधी ठोकशाही किंवा हुकुमशाही होता कामा नये. दर 5 वर्षांनी आपण निवडून देतो, त्यातूनच पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होता. आपल्याला ते नको असतील तर पुढल्या 5 वर्षात आपण बदलू शकतो. जनतेच्या हातात आहे ते. सर्व भारतामधील सर्व जनतेच्या हातात आहे की पंतप्रधान कोण असावा आणि मुख्यमंत्री कोण असावं किंवा सरकार कोणाचं असावं, राजा कोण असावं हे जनता ठरवते.
त्यालाच लोकशाही म्हणतात. इथं कोणी कायमचं कोणी बसू शकत नाही की कायमचं राज्य करू शकत नाही. 5 वर्षच त्याची मुदत आहे. आता भ्रष्टाचार कमी करण्यासाठी मी एक प्रतिज्ञा तयार केलेली आहे, ती तुम्हाला वाचून दाखवतो. सर्व शिक्षकांनी प्राध्यापकांनी याची नोंद घ्यावी आणि तसे मुलांच्याकडून तशी लिहून घ्यावी. मी भारत मातेचा नागरिक असून मी भविष्यामध्ये जर सरकारी नोकरी करणार असेल तर ती देशासाठी समाजासाठी प्रामाणिकपणे करेन. शासकीय फीशिवाय कोणतेही ज्यादा नियमबाह्य पैसे घेणार नाही. माझे कर्तव्य मी चोख पार पडेन. मी जर व्यापार शेती करणार असेल तर तीही चांगल्या मार्गाने प्रामाणिकपणे करेन. माझ्याकडून कोणतेही बेकायदेशीर काम किंवा गुन्हेगारीचे काम होणार नाही. तसेच कोणतेही व्यसन मी करणार नाही. पालक गुरुजन यांच्या आज्ञेत राहून मी नोकरी व्यवसाय शेती करेन. भारत मातेला जगात महासत्ता करण्याचे ध्येय घेऊनच माझी पुढची वाटचाल राहील. अशा पद्धतीने ही प्रतिज्ञा आहे, भ्रष्टाचाराला आळा घालणारी प्रतिज्ञा आहे, चांगली पिढी तयार करणारी प्रतिज्ञा आहे. शिक्षक प्राध्यापक सर्वांनी याची नोंद घ्यावी, त्या पद्धतीने मुलांच्याकडे ही प्रतिज्ञा लिहून घ्यावी, म्हणजेच त्यांना चांगले संस्कार होतील त्यांच्यावर. जय हिंद, जय महाराष्ट्र.